नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मराठी खवय्येमध्ये. बेमोसमी पावसामुळे बाहेरचं वातावरण हे खूप मस्त झालं आहे. त्यामुळे या वातावरणामध्ये काहीतरी मसालेदार असायलाच हवं ना. त्यासाठी आज आपण मसाला चना चाट बनवणार आहोत. अगदी सोपी व 5 मिनिटात होणारी डिश. चला तर मग सुरू करूया. एका पॅनमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा जोपर्यंत गुलाबीसर होत नाही तोपर्यंत त्याला चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेले टोमॅटो, मी 1 मोठा टोमॅटो घेतला आहे, आणि मीठ चवीनुसार. जोपर्यंत आपले टोमॅटो हे सॉफ्ट होत नाही तोपर्यंत त्यांना चांगलं परतून घ्या. सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1 मोठा चमचा जिरा पावडर, 2.5 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ नसलं तरी चालेल, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. इथे मी हा हरभरा म्हणजेच चना 5 ते 7 तास भिजून ठेवला होता. त्यानंतर कुकरमधून 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहे. ते पण आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि खूप सारी कोथिंबीर आणि लास्टला अर्धा लिंबाचा रस. आपले चणे हे रेडी आहे. चला तर मग आपण सर्व करून घेऊया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही ही पोळी सोबतही खाऊ शकता भाजी म्हणून. जर तुम्हाला ही रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.